जय हिंद मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे। आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे महा टीईटीचे हॉल तिकीट ऑफिशियल वेबसाईटला डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध झालेले आहे, त्याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत। परंतु तत्पूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा, साईडचा जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून महा टीईटीच्या संदर्भामध्ये आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओजची सिरीज चालू केलेली आहे, त्या सर्व व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जात जाणार आहे। मित्रांनो, जसं की आपल्याला स्क्रीनवरती या ठिकाणी दिसत असेल की आपण आहोत महा TET.in या ऑफिशियल वेबसाईटला। या ऑफिशियल वेबसाईटला सूचना तर कोणत्याही प्रकारची नवीन आलेली नाही आहे, परंतु आपल्याला सूचना न वाचता या ठिकाणी जो लॉग इन आहे, लॉग इन परीक्षार्थी, त्याच्यावरती एक वेळेस या ठिकाणी क्लिक करायचं आहे। क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारचं इंटरफेस या ठिकाणी ओपन होणार आहे। ओपन झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपला जो TET चा रजिस्ट्रेशन ID आहे तो टाकून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर आपला जो पासवर्ड आहे तो टाकून घ्यायचा आहे। पासवर्ड जर विसरलाच असेल कोणाचा तर या ठिकाणी फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करून ते जे आहे जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती पासवर्ड येतो तो टाकल्याच्या नंतर या ठिकाणी जो सबमिटचं बटन आहे सबमिटच्या बटनवरती क्लिक करून द्यायचं आहे। सबमिट केल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारचा पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे। या ठिकाणी प्रिंट प्रिव्ह्यू आहे, त्याच्यानंतर ट्रान्झॅक्शन हिस्ट्री म्हणजे आपण जे काही फीस पे केलेली आहे ती आहे, त्याच्यानंतर आपल्या कामाची गोष्ट आहे। या ठिकाणी जर का तुम्ही पेपर 1 साठी भरला असाल पेपर 1 आणि पेपर 2 साठी भरला असाल तर पेपर 2 अशा प्रकारचं ऑप्शन या ठिकाणी आहे। या ऑप्शनवरती तुम्हाला जे आहे एक वेळेस क्लिक करायचं आहे। क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे तुमच्यासमोर तुमचा जो हॉल तिकीट आहे तो उपलब्ध होऊन जाणार आहे। बघा, तुम्हाला स्क्रीनवरती या ठिकाणी दिसत आहे काही महत्त्वपूर्ण गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे, जसं की हा सीट नंबर दाखवत आहे, त्याच्यासोबतच इथे जे आहे तुमचा वर्ग दाखवला जात आहे, तुमचं मीडियम दाखवल्या जात आहे, तुमचं सेंटर कोड आहे, त्याचबरोबर जे आहे ब्लॉक नंबर तुमचा दिसत आहे, आणि याचबरोबर जे आहे तुमचं जो एग्जाम सेंटर आहे तो देखील या ठिकाणी सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला दिसत आहे। आता हा झाला पेपर 1 चा। आता जर का आपण या ठिकाणी पेपर 2 साठी जर का फॉर्म फिलअप केलेला असेल किंवा दोन्हीसाठी फिलअप केलेला असेल तर या ठिकाणी जो पेपर 2 लिहिलेला आहे त्याच्यावरती जर का आपण या ठिकाणी क्लिक केलं तर त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे पुन्हा एकदा तुमच्यासमोर जे आहे दुसरा एक हॉल तिकीट ज्याच्यावरती की क्लिअरली लिहिलेलं असायला पाहिजे की पेपर 2, ठीक आहे, 6वी ते 8वी या वर्गाकरिता, त्याच्यानंतर तुमचं हॉल तिकीट, आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी काय असायला पाहिजे तर इथे असायला पाहिजे बघा परीक्षेचं वेळापत्रक। परीक्षेचं वेळापत्रक जे की चर्चा होती की चेंज होतो की काय, परंतु या ठिकाणी 21/11/2021 2:00 हा सेकंड पेपर दिलेला आहे, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही आहे। आपण हॉल तिकीट जे आहे आपले डाउनलोड करून घ्या। आपल्याला जर काही हॉल तिकीट डाउनलोड करत असताना समस्या येत असेल तर त्या समस्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, आपण नक्कीच प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करणार आहात। आणि मित्रांनो, आपल्याला जर का वाटत असेल की आमचा अभ्यास आता बऱ्यापैकी झालेला आहे, आम्हाला स्वतःला अभ्यास कुठपर्यंत आलेला आहे ते तपासून बघायचं असेल तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मिशन TET सरावासाठी टेस्ट सिरीज। त्याच्यासोबतच जर का तुमचा अभ्यास अजून काही बाकी असेल तर तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे PDFच्या स्वरूपामधल्या उत्तम क्वालिटीच्या नोट्स, त्या पण अगदी 199 रुपयामध्ये। टेस्ट सिरीज जर का जॉईन करायची असेल आपल्याला तर ती फक्त तुम्हाला जी आहे 150 रुपयांमध्ये आहे, आणि जर का पूर्णच्या पूर्ण बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर ही पूर्ण बॅच तुमच्यासाठी जी आहे 199 रुपयांमध्ये उपलब्ध आहे। आपल्याला याच्यापैकी काहीही जॉईन करायचं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्या नंबरला आपण या ठिकाणी संपर्क करून आजच ह्या सर्व गोष्टी जॉईन करू शकता।